सर्व शिक्षक बंधू भगिनींना माझा नमस्कार। आपल्या वर्गाचा जो ऑनलाईन निकाल आहे तो PC वर कसा तयार करायचा हे मी तुम्हाला यापूर्वीच्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे। आपल्या वर्गाचा ऑनलाईन निकाल तयार करून तो पालकांपर्यंत कशा पद्धतीने पोहोचवायचा याची इत्थंभूत माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दिलेली होती। या व्हिडिओला तुम्ही सर्व शिक्षक बंधू भगिनींनी प्रचंड असा प्रतिसाद दिला, त्याबद्दल सर्वात पहिल्यांदा सर्वांचे मनपूर्वक आभार मानते मी। त्यानंतर बऱ्याच शिक्षक बंधू भगिनींनी कमेंटमध्ये मला एक विनंती केली होती किंवा मला एक सुचवलेले होते की ज्यांच्याकडं PC किंवा कम्प्युटरची सुविधा नाही आहे अशा शिक्षक बंधू भगिनींनी त्यांचा जर वर्गाचा ऑनलाईन निकाल जर तयार करायचा असेल तर तो मोबाईलवर कशा पद्धतीनं तयार करता येईल, आणि जर असं काही व्हिडिओ वगैरे असेल तर तो व्हिडिओ देण्याची मला विनंती केलेली होती। आणि या सर्व शिक्षक बंधू भगिनींच्या विनंतीनुसार आता मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या वर्गाचा ऑनलाईन निकाल तयार करून तो पालकांपर्यंत कशा पद्धतीनं पोहोचवायचा, तोही मोबाईलवर निकाल कसा तयार करायचा हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे। सर्वात पहिल्यांदा आपण या व्हिडिओला आता सुरुवात करूया। चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी मी तुम्हाला काही माहिती सांगू इच्छिते। आता हा जो निकाल आहे तो आपल्या मोबाईलवर जर आपल्याला तयार करायचा असेल तर आपल्या मोबाईलमध्ये 2 ॲप्लिकेशन असणं महत्त्वाचं आहे। एक पहिलं ॲप्लिकेशन आहे WPS ऑफिस आणि दुसरं जे ॲप्लिकेशन आहे ते PicsArt। ही दोन्ही ॲप्लिकेशन तुम्ही प्ले स्टोअरवरून तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून घेऊ शकता। त्यानंतर ही 2 ॲप्लिकेशन तुमच्या मोबाईलमध्ये तुम्ही डाउनलोड केल्यानंतर पुढची जी स्टेप आहे ती आहे, आता आपल्या वर्गाचा जो ऑनलाईन निकाल आपल्याला तयार करायचा आहे त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपल्या वर्गातील विद्यार्थ्यांच्या नावाची जी यादी आहे ती यादी आपल्याला तयार करून घ्यावी लागणार आहे। आणि ती यादी तयार करण्यासाठी आपण WPS ऑफिस नावाचं ॲप्लिकेशन वापरणार आहे। चला तर मी तुम्हाला ओपन करून दाखवते। इथं WPS ऑफिस नावाचा जो आयकॉन दिसत आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे। त्याच्यावर क्लिक केल्यानंतर हे पहा, इथं मी एक दाखवण्यासाठी तुम्हाला एक छोटीशी यादी तयार केलेली आहे विद्यार्थ्यांच्या नावाची। तर अशा पद्धतीनं तुम्ही देखील तयार करू शकता ती विद्यार्थ्यांच्या नावाची यादी। आता WPS ऑफिस कसं वापरायचं याचा व्हिडिओ देखील तुम्हाला माझ्या चॅनलवर पाहायला मिळेल। त्यामुळं आता यादी कशी तयार करायची किंवा काय हे जर इथं आपण एक्सप्लेन करू लागलो तर यासाठी खूप वेळ जाऊ शकतो। त्यामुळं आता आपण डायरेक्ट काय करणार आहे, इथं मी यादी तयार केलेली आहे। ही यादी आपण आता या यादीचं जे ही डॉक्युमेंट स्वरूपात यादी आहे ही यादी आपण आता त्याची PDF तयार करून घेणार आहे। तर त्यासाठी काय करायचं, आता ही जी तयार झालेली यादी आहे इथं आपण शाळेचं नाव देखील टाकू शकतो। इथं मी शाळेचं नाव टाकते, जिल्हा परिषद शाळा हेराडी वांगी तालुका जिल्हा सांगली। तर हे शाळेचं इथं नाव टाकलेलं आहे। कितवीच्या वर्गाची यादी आहे ती इयत्ता देखील आपण इथं टाकायची आहे, इयत्ता 2री। आणि आपण वर्ग शिक्षकाचं देखील इथं नाव टाकू शकतो। जे काही तुमचं नाव असेल ते तुम्ही इथं टाकायचं आहे। तर हे अशा पद्धतीनं जितके विद्यार्थी तुमच्या वर्गामध्ये आहेत त्या संपूर्ण वर्गातील विद्यार्थ्यांच्या नावाची यादी इथं तुम्ही तयार करून घ्यायची आहे। आता ही यादी तयार झाल्यानंतर ही यादी आपण PDF मध्ये कन्वर्ट करून घेणार आहे। त्यासाठी एकदम टॉप साईडला जो स्क्वेअर दिसत आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे। त्याच्यावर क्लिक केल्यानंतर माय डॉक्युमेंट्सवर क्लिक करून आता इथं आपल्याला सेव्ह करायचे आहे। त्यासाठी आपण इथं पहिल्यांदा त्या आपल्या फाईलला नाव द्यायचं आहे। इथं इयत्ता 2री PDF असं मी इथं नाव देते। आणि ही जी फाईल आहे ही PDF फॉर्मॅटमध्ये सेव्ह करायची, त्यामुळे इथं मी PDF हा ऑप्शन सिलेक्ट केलेला आहे आणि एक्सपोर्ट टू PDF मध्ये या फाईलला मी कन्वर्ट केलेलं आहे। आता ही फाईल पाहण्यासाठी आपल्याला इथं
ही फाईल आता इथं आपल्याला PDF स्वरूपात दिसत आहे. तर हा झाला पहिला भाग. आता जो दुसरा भाग आहे तो आहे आपल्या वर्गातील जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांचं निकालपत्रक तयार करणे. आता हे निकालपत्रक तयार करण्यासाठी आपल्याला पिक्सआर्ट नावाचं ॲप्लिकेशन इथं वापरायचं आहे. आता इथं तुम्ही 2 ऑप्शन इथं तुमच्याजवळ आहेत. एक, तुम्ही स्वतः निकालपत्रक पिक्सआर्टमध्ये तयार करू शकता, किंवा दुसरा जो ऑप्शन आहे, आता आपण जे विद्यार्थ्यांना प्रगती कार्ड देतो त्या प्रगती कार्डाचे फोटो आपल्या मोबाईलमध्ये क्लिअर काढायचे आणि त्या फोटोची जी इमेज आहे ती इमेज आपण डायरेक्ट गुगल ड्राईव्हला त्याची लिंक आपण देऊ शकतो. त्या इमेजला गुगल ड्राईव्हमध्ये आपण लिंक देऊन ते देखील करू शकतो. तर इथं आता तुमचा चॉईस आहे. तुम्हाला जर पिक्सआर्टमध्ये त्या विद्यार्थ्याची यादी जर विद्यार्थ्याचं जर निकालपत्रक तयार करायचं असेल स्वतः वेगळ्या डिझाईनमध्ये फॉर्मॅटमध्ये, तर ते तुम्ही करू शकता. किंवा दुसरा जो ऑप्शन आहे तो असा की तुमच्याकडे जे प्रगती कार्ड त्या विद्यार्थ्याचं जर अवेलेबल असेल तर त्याचा फोटो काढून ते गुगल ड्राईव्हला त्या इमेजला त्या फोटोला तुम्ही डायरेक्ट त्या विद्यार्थ्याच्या नावासमोर लिंक देऊ शकता. आता हा तुमचा चॉईस असेल. आता जर तुम्ही पिक्सआर्टमध्ये जर करायची असेल इमेज तुम्हाला, तर एक इमेज तुम्ही इथं तयार करून घ्यायची आहे. आता मी इथं एक तुम्हाला इमेज घेतलेली दाखवते. पहिल्यांदा इथं एक मी इमेज ही तयार केलेली आहे. अशा पद्धतीनं तुम्ही देखील हा जो फॉर्मॅट आहे हा फॉर्मॅट मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये या फॉर्मॅटची लिंक दिली आहे. तिथे जाऊन तुम्ही हा जो ब्लँक फॉर्मॅट आहे त्या लिंकवर क्लिक करून हा ब्लँक फॉर्मॅट तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून जरूर यूज करू शकता. तर हा जो ब्लँक फॉर्मॅट आहे हा आपण आता पिक्सआर्टमध्ये काय करायचं आहे त्याचा यूज करून विद्यार्थ्याचं एक निकालपत्रक मी तुम्हाला करून दाखवते. पिक्सआर्ट ओपन करायचं आहे. पिक्सआर्ट हे ॲप्लिकेशन ओपन झाल्यानंतर या प्लसवर क्लिक करायचं आहे. प्लस या चिन्हावर क्लिक केल्यानंतर आपल्या मोबाईलमध्ये जो आपल्याला फोटो तुम्ही डाउनलोड केलेला असेल निकालपत्रकाचा तो फोटो इथं आपण घ्यायचा आहे. फोटो सिलेक्ट केल्यानंतर तो इथं फोटो आपल्याला दिसत आहे. पूर्ण ब्लँक निकालपत्रक आहे. आता इथं आपल्याला विद्यार्थ्याचं नाव टाकायचं आहे. टेक्स्टमध्ये जायचं आहे. विद्यार्थ्याचं जे नाव असेल हे मी नाव इथं घेतलेलं आहे. याचा कलर जो आहे तो ब्लॅक करायचा आहे. आणि हे नाव इथं विद्यार्थ्याचं जे नाव म्हटलेलं आहे या नावाच्या समोर इथं हे नाव ओके. आता या विद्यार्थ्याला प्रथम सत्र आणि द्वितीय सत्रामध्ये मराठी विषयामध्ये जी श्रेणी, आता हे नाव इथं व्यवस्थित ॲडजस्ट करून झाल्यानंतर या चिन्हावर क्लिक करायचं आहे. आता आपल्याला श्रेणी द्यायची आहे त्यासाठी परत आपल्याला टेक्स्टमध्ये जावं लागणार आहे. आता त्या विद्यार्थ्याला जर प्रथम सत्रामध्ये A1 ही श्रेणी असेल आणि द्वितीय सत्रामध्ये जर A2 ही श्रेणी असेल तर बघा इथं थोडासा स्पेस द्यायचा आहे ॲडजस्ट करून. आणि हे इथं परत कलर ब्लॅक घ्यायचा आहे आणि फक्त इथं साईज कमी जास्त करायची आहे आणि इथं हे ॲडजस्ट करायचं आहे. तर त्या विद्यार्थ्याला आपण हे कट करून घेऊ. इथं त्या विद्यार्थ्याला परत मी इथे श्रेणी देते. टेक्स्टमध्ये जायचं आहे A1 आणि जर द्वितीय सत्रामध्ये A2. ठीक आहे. त्यानंतर कलर ब्लॅक घ्यायचा आहे आणि फक्त साईज थोडीशी कमी करायची आहे. आणि या पद्धतीनं प्रथम सत्राची श्रेणी आणि द्वितीय सत्राची मराठी विषयाची, त्याच पद्धतीने इंग्रजीची परत टेक्स्टमध्ये जायचं आहे. आता इंग्रजीमध्ये जर B1 आणि B2 प्लसवर क्लिक करायचं आहे. कलर चेंज करायचा आहे ब्लॅक. साईज थोडी ॲडजस्टेबल करायची आहे आणि परत इथं द्वितीय सत्राची. तर अशा पद्धतीनं हे काय करायचं आहे, पूर्ण विद्यार्थ्याची कलाकार्यानुभवाची मार्क वगैरे इथं दिल्यानंतर या प्लसवर क्लिक करायचं आहे आणि ही जी फाईल आहे ही फाईल आपण सेव्ह करून घ्यायची आहे. इथं ही फाईल सेव्ह म्हटल्यानंतर आपली ती फाईल गॅलरीमध्ये सेव्ह झालेली आपल्याला पाहायला मिळेल. इथं गॅलरी ओपन केल्यानंतर तुम्हाला ती
फाईल पिक्सआर्ट नावाच्या फोल्डरमध्ये ही फाईल सेव्ह झालेली दिसेल. आता या फाईलला आपण काय करायचं आहे, रिनेम करून घ्यायचं आहे. इथं आपल्या विद्यार्थ्याचं नाव टाकायचं आहे. ज्या विद्यार्थ्याचं हे निकालपत्रक आहे इथं मी नाव टाकत आहे त्या विद्यार्थिनीचं आणि ओके म्हणायचं आहे. अशा पद्धतीनं तुमच्या वर्गामध्ये जितके विद्यार्थी आहेत तितक्या विद्यार्थ्यांचं तुम्हाला हे निकालपत्रक तयार करून घ्यावं लागणार आहे पिक्सआर्टमध्ये जाऊन. यासाठी तुम्ही ब्लँक निकालपत्रक एक सेव्ह करून तुमच्या मोबाईलमध्ये ठेवायचं आहे आणि ते पुन्हा पुन्हा तुम्ही तिथं यूज करायचं आहे. आता ही सर्व विद्यार्थ्यांच्या निकालपत्रकाचा नमुना तयार करून झाल्यानंतर हा जो नमुना आहे हा आपल्याला गुगल ड्राईव्हवर काय करायचा आहे, सेव्ह करायचा आहे. त्यासाठी बघा इथं ही जी इमेज आहे ह्या इमेजमध्ये इथं शेअर हा ऑप्शन दाखवत आहे. इथं शेअरवर क्लिक करायचं आहे. शेअरवर क्लिक केल्यानंतर इथं सेव्ह टू ड्राईव्ह हा ऑप्शन येतो. या सेव्ह टू ड्राईव्हवर इथं क्लिक करायचं आहे. आता इथं विद्यार्थ्याचं नाव टाकलेलं आहे आपण स्वरा तोडकर PNG. इथं आपण मोबाईल म्हणून आपल्याला ओळखण्यासाठी स्वरा तोडकर PNG मोबाईल असं आपण इथं नाव दिलेलं आहे. आणि सेव्ह म्हटल्यानंतर गुगल ड्राईव्हला ती इमेज आपली सेव्ह झालेली आपल्याला पाहायला मिळेल. त्यासाठी आपण गुगल ड्राईव्ह ओपन करू. गुगल ड्राईव्ह ओपन केल्यानंतर रिसेंटमध्ये आपल्याला ती फाईल दिसेल. इथं ही फाईल 2 नंबरला फाईल दिसत आहे स्वरा तोडकर PNG मोबाईल. तर अशा पद्धतीनं तुम्ही सर्व विद्यार्थ्यांचं निकालपत्रक तयार करून घ्यायचं आहे. हा आहे दुसरा भाग या निकालाचा. आणखीन मी तुम्हाला मगाशी एक बोलता बोलता म्हणाले होते की तुम्ही निकालाचा नमुना स्वतः तयार करू शकता किंवा तुमच्या प्रगती कार्डाचा फोटो देखील तुम्ही याच पद्धतीनं गुगल ड्राईव्हवर अपलोड करू शकता. मी जी ही इमेज आता तुम्हाला अपलोड करून दाखवली गुगल ड्राईव्हवर त्याच पद्धतीनं तुम्ही काय करायचं आहे, तुमच्या विद्यार्थ्याचं जे प्रगती कार्ड आहे त्याचा फोटो क्लिक करून त्याला रिनेम करायचं आहे त्या विद्यार्थ्याच्या नावानं. आणि विद्यार्थ्याच्या नावानं रिनेम केल्यानंतर ती जी इमेज आहे ती गुगल ड्राईव्हला तुम्ही काय करायची आहे, अपलोड करायची आहे. इथं देखील मी तुम्हाला एक नमुना दाखवते. या पद्धतीनं बघा प्रगतीपत्रकाचा हा जो नमुना आहे याचा फोटो काढून डायरेक्ट ही काय केलेली आहे, गुगल ड्राईव्हला अपलोड केलेली आहे. तर असं तुम्ही सर्व विद्यार्थ्यांचं तुमच्या करून घ्यायचं आहे. आता हे 2 भाग आपले तयार करून झाल्यानंतर वर्गातील विद्यार्थ्यांची यादी PDF स्वरूपात तयार करणे हा झाला पहिला भाग. आणि दुसरा भाग प्रत्येक विद्यार्थ्याच्या निकालाचा नमुना तयार करणे हा झाला दुसरा भाग. तर आता आपल्याला आपल्या तयार केलेल्या PDF फाईलला लिंक द्यायची आहे. त्यासाठी तुमच्या मोबाईलमध्ये XODO PDF रीडर नावाचं ॲप्लिकेशन तुम्हाला प्ले स्टोअरवरून घ्यायचं आहे. हे ॲप्लिकेशन तुम्ही प्ले स्टोअरवरून घेतल्यानंतर ते तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल केल्यानंतर इथं जो XODO नावाचा आयकॉन दिसत आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर या पद्धतीनं तुमच्या मोबाईलमध्ये जितक्या PDF आहेत त्या सगळ्या PDF इथं तुम्हाला शो केल्या जातील. त्यानंतर आपण जी आपल्या वर्गाची PDF ज्या नावानं सेव्ह केलेली आहे ती तुम्हाला इथं पाहायला मिळेल. ती PDF इथून सिलेक्ट करायची आहे. इयत्ता दुसरी PDF इथं आपली PDF दिसत आहे, आपण ती सिलेक्ट करायची आहे. आता ही PDF सिलेक्ट केल्यानंतर आता बघा ही PDF सिलेक्ट केल्यानंतर काय करायचं आहे, आता आपल्याला इथं प्रत्येक विद्यार्थ्याच्या नावासमोर काय करायचे आहे, त्या विद्यार्थ्याच्या निकालाची लिंक द्यायची आहे. त्यासाठी काळजीपूर्वक पहा कशा पद्धतीनं लिंक द्यायची आहे. नाहीतर बऱ्याचदा काय होतं, लिंक प्रॉपरली इन्सर्ट न केल्यामुळे त्या विद्यार्थ्याच्या नावासमोर आपण कितीही टॅप केलं तरी निकाल ओपन होत नाही. त्यासाठी लिंक प्रॉपरली इन्सर्ट करणं खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी काय करायचं आहे, आता पहिल्या विद्यार्थ्याच्या नावासमोर आपल्याला लिंक द्यायची आहे. क्लिक करा हा जो ऑप्शन आहे तर ड्रॅग करून आपल्याला तितकाच भाग आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. सिलेक्ट केल्यानंतर ग्रे कलर तुम्हाला तिथं दिसत आहे, ग्रे कलर दिसत आहे. त्याचबरोबर इथं एक पॉपअप विंडो देखील ओपन झालेली आहे. त्यामध्ये 3 डॉट्स जे दिसत आहेत त्याच्यावर क्लिक करायचं आहे. 3 डॉट्सवर क्लिक केल्यानंतर लिंक नावाचा ऑप्शन दिसत आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे. आता इथं आपल्याला लिंक इन्सर्ट करायची आहे. त्यासाठी बघा आपण गुगल ड्राईव्ह आपलं ओपन करायचं आहे. गुगल ड्राईव्ह ओपन केल्यानंतर आपण आपल्या विद्यार्थ्यांची जे गुगल ड्राईव्हवर निकालपत्रक डाउनलोड केलेले आहेत, अपलोड केलेले आहेत त्यांच्या नावासमोर आता पहिल्या विद्यार्थिनीचं नाव स्वरा तोडकर, हिच्या नावासमोर जे 3 डॉट्स दिसतात त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर कॉपी लिंक नावाचा ऑप्शन आहे त्यावर क्लिक करायचं आहे. कॉपी लिंक, आता तुमची लिंक कॉपी झालेली आहे. आता आपण परत आपल्या
XODO ॲपवर यायचं आहे आणि इथं ती लिंक काय करायची आहे, पेस्ट करायची आहे आणि ओकेवर क्लिक करायचं आहे. आता आपली लिंक इथं पेस्ट झालेली आहे. अशा पद्धतीनं मी 3 विद्यार्थ्यांच्या लिंक इथं पेस्ट करून घेतलेल्या आहेत. मी परत एकदा तुम्हाला चौथ्या विद्यार्थ्याची इथं बघा स्क्वेअर दिसत नाही, याचा अर्थ जे 4 आणि 5 नंबरचे 2 विद्यार्थी आहेत, या विद्यार्थ्यांच्या नावासमोर आपण अजून लिंक दिलेली नाही. आता ती मी तुम्हाला इथं देऊन दाखवते परत एकदा, काळजीपूर्वक पहा. आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचं आहे तितकाच भाग. सिलेक्ट केल्यानंतर 3 डॉट्सवर क्लिक करायचं आहे, लिंक ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. परत आपल्या गुगल ड्राईव्हवर जायचं आहे. त्या विद्यार्थ्याचे जे नाव आहे त्या नावासमोरचे जे 3 डॉट्स आहेत त्याच्यावर क्लिक करून कॉपी लिंक म्हणायचं आहे. कॉपी लिंक केल्यानंतर परत आपल्या मेन विंडोवर यायचं आहे आणि इथं ती लिंक पेस्ट करायची आणि ओके म्हटल्यानंतर पहा आता इथं तुम्हाला स्क्वेअर दिसत आहे. परत एकदा मी तुम्हाला घेऊन दाखवते. 3 डॉट्स, लिंक, परत आपण या ऑप्शनवर जायचं आहे. त्या विद्यार्थ्याच्या नावासमोरची जी कॉपी लिंक करायची आहे, परत इथं यायचं आहे, इथं ती लिंक पेस्ट करायची आणि ओके. आता तुम्हाला दिसेल 5ही विद्यार्थ्याच्या नावासमोर आपली लिंक जी आहे ती इन्सर्ट करून झालेली आहे. आता इतकं करून झाल्यानंतर तुमच्या वर्गातील जे विद्यार्थ्यांची यादी असेल त्या सर्व विद्यार्थ्यांच्या नावासमोर तुम्ही याच पद्धतीनं काय करायचे, कृती करत जायचं आहे आणि सगळ्या लिंक ज्या आहेत त्या पेस्ट करून घ्यायच्या आहेत. आता त्यानंतर ही फाईल आपल्याला सेव्ह करायची आहे. त्यासाठी फाईल सेव्ह करण्यासाठी 3 डॉट्सवर क्लिक करायचं आहे. सेव्ह अ कॉपी नावाच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आयडेंटिकल कॉपीवर क्लिक करायचं आहे. आयडेंटिकल कॉपीवर क्लिक केल्यानंतर सिलेक्ट नावाचा ऑप्शन येतो, इथं सिलेक्ट करायचं आहे. आता इथं आपल्या फाईलला आपण नाव द्यायचं आहे. नाव देताना काळजीपूर्वक नाव द्यायचं आहे, कारण बऱ्याचदा काय होतं की आपण जी PDF तयार केलेली आहे ती आपल्या वर्गाच्या विद्यार्थ्यांच्या नावाची यादी जी आहे ती PDF आणि आपण लिंक दिलेली PDF, या दोन्ही PDF एकाच नावानं सेव्ह होऊ शकतात आणि मग आपला गोंधळ उडू शकतो की नेमकी आपण लिंक दिलेली PDF कोणती. त्यामुळं लिंक दिलेली जी PDF आहे तिला रिनेम करताना तिथं तुम्हाला जी आयडेंटिकल मार्क आहे तो तुम्ही तिथं द्यायचा आहे. आता इयत्ता 2री मी इथं लिंक फाईल असं नाव देणार आहे, जेणेकरून मला पटकन लक्षात येईल की ही जी PDF आहे याला लिंक दिलेली आहे आणि मी तो ओकेवर क्लिक करत आहे. आता इथं आपली डॉक्युमेंट सेव्ह झालेली आहे. आपली डॉक्युमेंट पाहण्यासाठी परत आपण WPS ऑफिसमध्ये जायचं आहे. WPS ऑफिसमध्ये गेल्यानंतर बघा इथं इयत्ता 2री लिंक फाईल नावाची फाईल आपल्याला दिसत आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला ओपन झालेली फाईल दिसत आहे. आता आपण निकाल पाहू चेक करून. क्लिक करावर टॅप केल्यानंतर इथं बघा त्या विद्यार्थिनीचा निकाल समोर दिसत आहे. तुम्ही कोणत्याही नावावर जरी क्लिक केलं तरी आपल्याला तो निकाल तिथं दिसणार आहे. जी लिंक इन्सर्ट केलेली आहे ती आपली जी लिंक आहे ती प्रॉपरली इन्सर्ट झालेली आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही तुमच्या वर्गाचा जो ऑनलाईन निकाल आहे तो नक्कीच मोबाईलवर देखील अगदी सोप्या पद्धतीनं करू शकता. आता हा जर व्हिडिओ तुम्हाला जर उपयुक्त वाटला असेल, आवडला असेल तर हा व्हिडिओ तुमच्या सर्कलमध्ये तुम्ही नक्कीच शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि PDF ऑनलाईन रिझल्ट तयार करत असताना जर तुम्हाला काही अडचणी आल्या तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये त्या अडचणी सांगा, त्यावर मी तुम्हाला योग्य ते सोल्युशन नक्कीच सांगेन. तर आणखीन एक महत्त्वाचा जो भाग आहे, बरेचदा मला मागच्या व्हिडिओमध्ये देखील विचारण्यात आलं होतं की एका विद्यार्थ्याचा निकाल फक्त त्याच विद्यार्थ्याला पाहता येईल अशी जर काही सोय असेल तर ती देखील आम्हाला सांगण्यात यावी. तर अशी सोय देखील आपण मोबाईलवर करू शकतो की पर्टिक्युलर त्याच विद्यार्थ्याचा निकाल तोच विद्यार्थी पाहू शकेल. तर तो कसा पाहायचा हे मी त्या विद्यार्थ्याला पर्टिक्युलर पासवर्ड कसा टाकायचा हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगणार आहे. त्यासाठी स्टे ऑन माय चॅनल आणि पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी माझं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.